तर तो मराठी. मराठी ही सर्वांग सुंदर भाषा आहे. भारतातील 22 अधिकृत भाषापैकी मराठी एक भाषा आहे. महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यांची अधिकृत राजभाषा मराठी आहे. भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी मराठी ही तिसरी भाषा आहे. मराठी ही मराठी माणसाची लाडकी मायबोली आहे. आणि या लाडक्या मायबोलीतच एक प्रसिद्ध कवी, ज्यांची कविता आज मी तुम्हाला बोलून दाखवणार आहे, शेतकऱ्यावरती आधारित आहे. शेतकऱ्यांमुळे शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी राजा म्हटलं जातं. पण दुर्दैव असं की दरवर्षी किमान 2000च्या वर आत्महत्या शेतकऱ्याच्या होत असतात. बाकी कुणी व्यापारी किंवा बिझनेसमॅन ही लोक कधीही आत्महत्या करत नाहीत. शेतकरी हा प्रामाणिक असतो, इमानदार असतो आणि आत्मसन्मान असतो त्याला, म्हणून तो आत्महत्या करतो. कोणी हसू नये तर त्याला कर्ज झालं म्हणून त्यांनी आत्महत्या केली असं कोणी म्हणू नये. त्याच्या दारात कुठलाही बँकवाला येऊ नये म्हणून तो आत्महत्या करतो. स्वाभिमानी असतो तो. सगळे संप करतात, सगळे बंद ठेवतात, पण म्हणून मुंबई चालायची राहिली नाही. महाराष्ट्र चालायचा राहिला नाही. पण शेतकऱ्यांनी फक्त 1 वर्ष शेतीत जाऊ नये, शेती करण्याची बंद करावी. काय होईल अवस्था? अन्न करून सगळे मरतील. म्हणून शेतकरी हा फार महत्वाचा आहे. तर त्यासाठी एक कविता आहे, प्रसिद्ध कवींनी लिहिलेला आहे, तुम्हाला माहिती सुद्धा असेल. काट्या कुटाचा तुडवीच रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काळ्या बापाचं हिरवं रान, काळ्या बापाचं हिरवं रान. काळ्या माईनं पिकवलं सोनं, काळ्या माईनं पिकवलं सोनं. त्याच्या घामाचा भाव लय सस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुटाचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. इथे साखर कशी मिळते विचारल्यानंतर आजची मुलं सांगतात डब्यातून मिळते, दुकानात मिळते. साखर कशी मिळते ऐका कवितेच्या शब्दात. इथं डब्यात तुला साखर लागते लईच गोड. इथं डब्यात तुला साखर लागते लईच गोड. तिथं शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड. तिथं शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड. भाव ठरतो त्याला न पुसता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. जेव्हा दुष्काळ गिरट्या घाली,